नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं कॉम्पिटिटिव्ह गुरु आपल्या यूट्यूब चॅनलवर। जिथे मोबाईल तिथे क्लास। मित्रांनो, या सेशनमध्ये आपण एका नवीन टॉपिकला सुरुवात करणार आहोत। या टॉपिकचं नाव आहे वय, म्हणजेच आपण त्याला म्हणतो एज, काही जण याला वयवारी असं देखील म्हणतात। मित्रांनो, या सेशनमध्ये अगदी बेसिकपासून आपण सर्व वयवारीवरचे गणित शिकणार आहोत। आणि मुख्यतः विशेष म्हणजे असं की यक्स आणि वाय यांचा वापर न करता फक्त आणि फक्त ट्रिकच्या सहाय्यानं, ठीक आहे। शॉर्ट मेथड तुम्हाला या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत। यक्स वाय न वापरता खूप चांगल्या चांगल्या शॉर्ट ट्रिकने वयवारीवरचे सर्व प्रश्न तुम्हाला शिकायला मिळणार आहेत। हा सेशन तुम्ही पूर्ण बघायचा आहे। चला तर मग सेशन सुरू करूया। पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती पहा। ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर 6:5 असून त्यांच्या वयाची बेरीज 121 आहे। तर एचे आजचे वय सांगा असा प्रश्न विचारलेला आहे। कसं सोडवायचं पहा। सगळ्यात अगोदर काय करायचं, व्यक्ती कोण कोण आहे ते लिहून घ्यायचं। ए आणि बी आहेत, इथं मी लिहून घेतो ए, इथं लिहून घेतो मी बी। यांचं गुणोत्तर किती आहे, 6:5 गुणोत्तर लिहून घेतो, 6:5। आता समोरची प्रोसेस करायची। आपल्याला काय म्हटलं की त्यांच्या वयाची बेरीज 121 वर्ष आहे, तर एचं वय सांगा। मग एच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, 6, म्हणून मी इथं 6 लिहिलं। छेदात दोघांच्या वयाची काय दिली आहे, बेरीज, म्हणून हे जे गुणोत्तर आहे या गुणोत्तराची बेरीज करा। 6 आणि 5 = 11, इथं 11 लिहा आणि गुणाकारामध्ये एकूण बेरीज किती आहे, 121 वर्ष, तर इथं 121। बघा आता काय करायचं, या 11 ने 121 भाग जातो। भागा 11 + 11 = 11, 12 मधून 11 गेले, 1 उरला, उरलेला 1 इथं लिहा, परत 11 ने 11 भागा, 11 + 11। आता बघा 6 × 11 जर केलं तर 11 = 66 वर्ष। हे झालं एचं वय। समजलं का 66 वर्ष कसं आलं ते। समोरचा प्रश्न हे बघा। ऑप्शन क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर इथं दिलं होतं। समोर ए आणि बी यांच्या वयाचं गुणोत्तर 7:8 असून त्यांच्या वयाची बेरीज 90 वर्ष आहे, तर बीचे आजचे वय किती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे। कसं सोडवायचं पहा। सगळ्यात अगोदर ए आणि बी दोघं जण आहेत, दोघांचं मी इथं गुणोत्तर लिहून घेतो। ए आणि बी काय दिलं गुणोत्तर, गुणोत्तर दिलं 7:8, एचं 7, बीचं 8। आता आपल्याला काय म्हटलं की तुम्ही बीचं वय सांगा, मग बीचं वयाचं जे गुणोत्तर आहे ते किती आहे, 8, इथं 8 लिहायचं। छेदात दोघांच्या वयाची काय दिली आहे, बेरीज, म्हणून या गुणोत्तराची बेरीज करा। 7 आणि 8 = 15, 15 इथं आणि गुणाकारामध्ये एकूण बेरीज किती आहे, एकूण बेरीज दिलेली आहे 90, म्हणून इथं 90 लिहून घ्या। समोर आता या 15 ने 90 भाग जातो। भागा 15 × 15 = 15 × 90। आता पहा 8 × 6 करायचं आहे, 8 ने जर 6 गुणलं तर 8 × 6 = 48 वर्ष। बीचं जे वय असणार आहे 48 वर्ष असणार आहे। ऑप्शन क्रमांक बघा 2, म्हणजेच बी आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर आहे। समजत आहे, एक्स वाय पद्धत न वापरता देखील आपण या प्रश्नांची उत्तरं इथं सॉल्व करू शकतो, ठीक आहे। समोरचा प्रश्न घेऊयात पहा। बी आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 असून त्यांच्या वयाची बेरीज 63 वर्ष आहे, तर सीचे आजचे वय किती आहे असा प्रश्न आपल्याला विचारलाय। कसा सॉल्व करणार, टेक्निक तीच आहे, टेक्निक बदलत नाही। पहा सगळ्यात अगोदर व्यक्ती कोण कोण आहेत, बी आणि सी आहेत, दोघांची नावं लिहून घेतो मी बी आणि सी। यांचं गुणोत्तर किती दिलेलं आहे आपल्याला, आपल्याला गुणोत्तर दिलं 4:5, बीचं गुणोत्तर 4, सीचं गुणोत्तर 5। वय कोणाचं विचारलं, सीचं वय विचारलं। सीच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, 5, म्हणून मी वर 5 लिहिलं। छेदात आपल्याला इथं काय दिलेली, त्यांनी बेरीज, बेरीज दिली आहे, म्हणून दोन्ही गुणोत्तराची बेरीज 4 आणि 5 = 9,
इथं आणि गुणाकारामध्ये एकूण बेरीज किती आहे? 63 वर्ष इथे लिहून घ्यायची. आता भागाकाराची क्रिया, 9 ने 63 ला भाग जातो, 9 × 9 = 9, 7 = 63. आता बघा 5 × 7 तर 5 × 7 = 35 वर्ष. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे म्हणजेच सीसचे वय आहे ते 35 वर्ष असणार आहे. समजत आहे मित्रांनो? या पद्धतीनं वयवारी हा संपूर्ण टॉप चॅप्टर आपण ट्रिकनुसार शिकणार आहोत. जर तुम्हाला ह्या ट्रिक्स आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे घंटीचं बटन आहे नक्की प्रेस करा, जेणेकरून आपण क्लास सुरू केल्या केल्या तुम्हाला आपल्या क्लासचं जे नोटिफिकेशन आहे अगदी वेळेवर मिळत जाईल. समोरचा प्रश्न पहा, मी आता थोडंसं चेंज करत आहे, थोडीशी जी पातळी आहे मी आता वाढवत आहे. ठीक आहे, पहा यक्स आणि वाय यांच्या वयाचे गुणोत्तर 3 × 5 असून त्यांच्या वयांचा गुणाकार 135 वर्ष आहे. तर यक्सचे आजचे वय काढा असा प्रश्न आपल्याला इथं विचारलेला आहे. ठीक आहे, काढता येईल का? काढता येईल या प्रश्नाचं उत्तर? पहा सॉल्व करून दाखवतो. इथं थोडंसं चेंज आहे, हां इथं थोडंसं आपण बदल केला. कोण कोण आहे? यक्स आणि वाय. इथं लिहितो मी यक्स, इथं लिहितो मी वाय. त्यांचं गुणोत्तर किती आहे? 3 × 5. हे बघा 3 × 5 इथे लिहून घेतलं. आता बघा कोणाचं वय विचारलं? यक्सचं वय. मग यक्सच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 3. म्हणून 3 मी वर लिहितोय. छेदात आपल्याला काय दिलं त्यांनी? वयांचा गुणाकार. म्हणून हे जे गुणोत्तर आहे 3 आणि 5 या दोघांचा गुणाकार करा. 3 × 5 = 15 म्हणून 15 इथं. आणि गुणाकारामध्ये एकूण गुणाकार किती दिलेला आहे? 135. इथं लिहून टाकायचं 135. आता बघा काय करायचं. बघा इथं आपल्याला समोर काय करायचं आहे, या 15 ने 135 ला भाग जातो. 15 × 15 = 15, 9 = 135. आता मित्रांनो खरी कसोटी आहे. काही जण काय करतात, 3 आणि 9 चा गुणाकार करून 27 उत्तर येतं. असं नाही, जर वयांचा गुणाकार दिला असेल तर हे जे 9 आलं की नाही याचं वर्गमूळ घ्यायचं. ठीक आहे, मग हे 3 आहे 3 ला 3, गुणाकाराचं चिन्ह ॲज इट इज. या 9 चं वर्गमूळ किती? 3. म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर येणार आहे 9 वर्ष. आता बरेच विद्यार्थी मित्र 3 × 9 करत असतील त्यांचं उत्तर 27 येतं, पण 27 हे उत्तर चुकतं, उत्तर 9 वर्ष येतं. ठीक आहे, हां 9 चं इथं वर्गमूळ घ्यावं लागतं. ठीक आहे, नेक्स्ट यक्स आणि वाय यांच्या वयांचं गुणोत्तर 2 × 3 असून त्यांच्या वयांचा जो गुणाकार आहे 96 वर्ष आहे. तर वायचे आजचे वय किती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. कसं सॉल्व करायचं? सेम पद्धत आहे, काही फरक नाही. पहा कोण कोण आहे प्रश्नात? यक्स आणि वाय. इथं लिहून घेतो मी यक्स, इथं लिहून घेतो मी वाय. आता यांचं गुणोत्तर काय? 2 × 3 आहे. इथे लिहून घेतो गुणोत्तर 2 × 3. आपल्याला काय विचारलं की तुम्ही वायचं आजचं वय सांगा. मग वायच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 3. म्हणून मी 3 वर लिहिलं. छेदात आपल्याला वयांचा काय दिलाय? गुणाकार. म्हणून हे जे गुणोत्तर आहे गुणोत्तरांचा गुणाकार, 3 आणि 2 चा गुणाकार, 3 × 2 = 6 म्हणून मी 6 इथं लिहितोय. आणि गुणुले एकूण गुणाकार किती दिलाय? 96 वर्ष. इथं लिहितोय मी 96 वर्ष. आता समोरची प्रोसेस आपल्याला इथं करायची आहे. पहा या 6 ने 96 ला भाग जातो. 6 × 6 = 6, 6 × 6 9 मधून 6 गेले, 3 उरले, उरलेले 3 इथं लिहा 36 झाले. परत या 6 ने 36 ला भागा, 6 × 6 = 36. उत्तर किती आलं? 16. आता आपल्याला करायचं काय, हे जे 3 आहेत जशाला तसे लिहायचे, गुणाकाराचं चिन्ह जशाला तसं लिहायचं, पण हे जे 16 आलं तर 16 लिहायचं नाही, तर या 16 घ्यायचं वर्गमूळ. 16 वर्गमूळ किती? 4. आता करा दोघांचा गुणाकार, 3 × 12 = 12. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता इथं वर्गमूळच का घ्यायचं? जर दोन्ही व्यक्तीच्या वयाचा गुणाकार दिला असेल तेव्हा जी संख्या येते त्या संख्येचं इथं वर्गमूळ घ्यावं लागतं. समजलं का?
सगळ्याला समजलं या प्रश्नाचं उत्तर कसं आलं ते? गुड. समोर यक्स आणि वाय यांच्या वयांचे गुणोत्तर 4-7 असून त्यांचा जो वयाचा गुणाकार आहे तो 112 वर्ष आहे. तर यक्सचे आजचे वय किती आहे असा प्रश्न आपल्याला विचारलाय. कसं सोडवायचं? ठीक आहे, कसं सोडवायचं पहा. सगळ्यात अगोदर ज्यांचं जे गुणोत्तर आहे ते लिहून घेऊ. यक्स आणि वाय आहेत, इथं लिहितो मी यक्स, इथं लिहितो मी वाय. गुणोत्तर 4-7 आहे, 4-7 लिहून घेतलं. आता काय विचारलं? तुम्ही आम्हाला सांगा म्हणतात की यक्सचा आजचं वय, यक्सच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 4. म्हणून 4 मी वर लिहिलं. छेदात आपल्याला काय दिलाय? वयांचा गुणाकार. म्हणून हे जे गुणोत्तर आहे या दोघांचा गुणाकार 7 × 28, इथं लिहिलं मी 28. आणि गुणाकारामध्ये एकूण गुणाकार 112 वर्ष. इथपर्यंत कळलं का? सांगा, इथपर्यंत सगळ्याला समजलं का? की कोणाला काही डिफिकल्टी आहे सांगा. सगळ्यांच्या कमेंट बघतो मी, कोणाला काही डिफिकल्टी आहे का? नाही. ठीक आहे, बघा समोर सोडून दाखवतो. आता काय करायचं? या 28 112 भागायचं. 28 × 28, 28 × 112. आता बघा, हे 4 आहेत, 4 × 4 गुणाकाराचं चिन्ह ॲज इट इज. हे 4 लिहू का? नाही, ह्याचं लिहायचं वर्गमूळ. 4 वर्गमूळ 2. आता बघा, 4 × 2 = 8 वर्ष. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. कळत आहे? जर तुम्हाला ट्रिक्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं जे बटन आहे नक्कीच तुम्हाला प्रेस करायचं आहे. समजलं इथपर्यंत? इथपर्यंत कोणाला काही डिफिकल्टी आहे का? नाही. ठीक आहे, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण आता. ठीक आहे, प्रश्न मी आता चेंज करतो. ठीक आहे, जी लेवल आहे ती लेवल मी आता चेंज करतो. नेक्स्ट, पी आणि क्यू यांच्या वयांचं गुणोत्तर 3-7 असून त्यांच्या वयातला फरक 52 वर्ष आहे. तर पी चे आजचे वय किती असा प्रश्न विचारलेला आहे. सेम आहे, आता जसं आपण गुणाकार घेतला तसंच आपल्याला आता फरक घ्यायचा आहे. पहा कसं करायचं समजून घ्या. कोण कोण आहे? पी आणि क्यू. ठीक आहे, मग पी आणि क्यू आहे, इथे लिहून घेतो मी पी, इथे लिहून घेतो मी क्यू. गुणोत्तर किती आहे? 3-7. इथे लिहिलं 3-7. आता आपण वळू प्रश्नाकडं. काय म्हणतोय प्रश्न? की तुम्ही पीचं वय सांगा आजचं. पीच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 3. म्हणून 3 इथं लिहिलं. छेदात आता आपल्याला वयातला काय दिलेला आहे? फरक. म्हणून हे जे गुणोत्तर आहे या गुणोत्तरातला फरक 7 × 3 जर गेले तर 4 उरतील. 4 इथं लिहून टाकायचं. आणि गुणाकारामध्ये एकूण फरक किती आहे? 52 वर्षाचा. 52 वर्षाचा फरक इथं लिहून टाकायचा. पहा आता समोर आपल्याला इथं काय करायचं समजून घ्या. या 4 ने 52 भागायचं. 4 × 4 परत 4 × 4 उरला 1. 4 ने परत 12 भागा. 4 × 12. ठीक आहे, आता 3 × 13 म्हणजे 13 × 39 वर्ष. हे झालं वय. समजलं का? 39 वर्ष वय कसं उत्तर आलं ते प्रत्येकाला समजलं? समजलं सगळ्याला? या पद्धतीने आपण हे प्रश्न सोडवू शकतो. समोर पी आणि क्यू यांच्या वयाचे गुणोत्तर 2-7 असून त्यांच्या वयातला जो फरक आहे तो 60 आहे. तर क्यूचं आजचं वय किती आहे असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मग कसा सोडवायचा हा प्रश्न? टेक्निक बदलते का? ट्रिक बदलते का? नाही. पहा सगळ्यात अगोदर लिहून घ्या इथं कोण कोण आहे प्रश्नामध्ये. पी आणि क्यू आहे, इथं लिहायचं पी, इथं लिहायचं क्यू. यांचं गुणोत्तर किती आहे? 2-7. इथं लिहून घ्यायचं 2-7. ठीक आहे, आता बघा आपल्याला इथं विचारलं काय की क्यूचं आजचं वय सांगा. मग क्यूचं गुणोत्तर किती आहे? 7. इथं लिहून टाकायचं 7. छेदात वयातला काय दिलेला आहे? फरक. म्हणून या दोन्ही गुणोत्तरातला फरक काढा. 7 × 2 गेले, 5 उरले. आणि गुणाकारामध्ये एकूण फरक 60 वर्षाचा आहे. 60 वर्ष इथं. आता समोरची क्रिया आपण इथं करूया. पहा
या पाचने साठला भाग जातो, भागा, पाच एक पाच, पाच एक पाच, सहामधून पाच गेले एक उरतो, उरलेला एक इथं लिहा दहा झाले, परत या पाचने दहाला भागा, पाच दोने दहा, उत्तर बारा आलं। आता काय करायचं, सात गुणुले बारा, काय करायचं, सात गुणुले बारा, तर बारी साती चौऱ्याऐंशी वर्ष। हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर, कळलं का, कळलं का कसं उत्तर आलं ते, प्रत्येकाला समजलं प्रश्नाचं उत्तर कसं आलं, समोर घेऊ मग आता नेक्स्ट या लेवलचा शेवटचा प्रश्न, त्यानंतर मी अजून जी प्रश्नाची पातळी आहे थोडी उंच करतो। आर आणि यस यांच्या वयाचं गुणोत्तर सातास तीन असून त्यांच्या वयातला जो फरक आहे 48 वर्षाचा आहे, तर यसचे आजचे वय किती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे। सोडवता येईल मग, सोडवता येईल पहा, कोणकोण आहे प्रश्नात, आर आणि यस, इथं लिहितोय मी आर, इथं लिहितो मी यस। आता यांच्या वयाचं गुणोत्तर काय आहे, सातास तीन आहे, आरचं गुणोत्तर सात, यसचं गुणोत्तर तीन। आपल्याला काय विचारलं त्यांनी, की तुम्ही आम्हाला यसचं आजचं वय सांगा, मग यसचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, तीन वर्ष, इथं तीन लिहा, छेदात आपल्याला त्यांनी काय दिलेला वयातला फरक, म्हणून गुणोत्तरातला फरक घ्या, सात आणि तीन मधला फरक चारचा, इथं चार, आणि गुणाकारामध्ये एकूण फरक किती आहे 48 वर्षाचा, इथं लिहून टाका 48 वर्ष, बरोबर। आता करू आपण इथं भागाकाराची प्रोसेस, पहा या चारने 48 भागूया, चार एक चार, चार एक चार, चार न आठला भागू, चार दोने आठ, काय राहिलं, बारा गुणुले तीन, तर बघा तीन गुणुले बारा करायचं आहे ना आपल्याला इथं, तर काय येणार आहे, बार त्रिक 36 वर्ष। समजलं का प्रश्नाचं उत्तर, 36 वर्ष कसं आलं ते, सगळ्याला समजलं या प्रश्नाचं उत्तर कसं आलं ते, ओके ठीक आहे, समोरचे प्रश्न घेऊया। पण समोरचे प्रश्न घेण्यापूर्वी सर्व मित्रांना एक सूचना आहे, बघा मित्रांनो आपण आपलं पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे, आपलं हे जे पुस्तक आहे कोणकोणत्या परीक्षांसाठी चालतं आपण ते पाहू, पोलीस भरती, तलाटी भरती, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, MIDC, पशुसंवर्धन विभाग, वनरक्षक, जलसंपदा भरती, सार्वजनिक बांधकाम विभाग, गृह विभाग, परिवहन विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग, PSI, STI, ASO, MPSC क्लर्क, तसेच सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आपलं पुस्तक चालतं। मित्रांनो अलग तत्पुरुष समासावरती येणाऱ्या पोलीस भरतीच्या, तलाटी भरतीच्या पेपरमध्ये कसा प्रश्न विचारतील याचा अंदाज घेऊन समासावरच्या सर्व टॉपिकवरती 100-100 प्रश्न तयार करून आपण या पुस्तकामध्ये दिलेले आहेत। विभक्ती, द्वितीय विभक्ती आणि चतुर्थी विभक्ती या दोघांमध्ये कन्फ्युजात्मक प्रश्न येणाऱ्या परीक्षेला कसे विचारू शकतात याचा अंदाज घेऊन विभक्तीवरचे 100 प्रश्न उत्तरासहित ॲड केलेले आहेत। अलंकार, श्लेष अलंकार, आता अलंकाराचे वेगवेगळे प्रकार, जेवढे काही अलंकार आहेत त्या सगळ्या अलंकारावरती अनुप्रास अलंकार, यमक अलंकार, श्लेष अलंकार या सगळ्या अलंकारावर येणाऱ्या पेपरमध्ये अवघड लेवलचे प्रश्न कसे विचारू शकतात याचा अंदाज घेऊन अलंकारावरचे 100+ प्रश्न उत्तरासहित आपण या पुस्तकामध्ये ॲड केलेले आहेत। विभत्सरस, शांतरस, वीररस, रौद्ररस या प्रकारच्या रसांवरती येणाऱ्या पोलीस भरतीच्या, तलाठी भरतीच्या जेवढ्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षामध्ये कसे अवघड लेवलचे प्रश्न विचारू शकतात याचा अंदाज घेऊन 100+ प्रश्न ॲड केलेले आहेत उत्तरासहित। एकंदरीत मराठी व्याकरणामध्ये जेवढे काही टॉपिक आहेत सर्व टॉपिकवरती 100-100 प्रश्न तयार करून उत्तरासहित आपण या पुस्तकामध्ये दिलेले आहेत। आणि सोबतच यावर्षी जी पोलीस भरती झाली तर या पोलीस भरतीच्या 23 जिल्ह्याच्या पेपरमध्ये जे मराठीचे प्रश्न विचारले होते तर ते सर्व प्रश्न उत्तरासहित आपण या पुस्तकामध्ये ॲड केलेले आहेत। आपल्या पुस्तकामध्ये एकूण 2900+ म्हणजे जवळजवळ 3000 प्रश्नांचा समावेश आहे। ठीक आहे, हे पुस्तक तुम्हाला खूप उपयुक्त आहे येणाऱ्या परीक्षेसाठी।
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पुस्तक तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध नाही. हे पुस्तक आपण तुम्हाला या पद्धतीच्या इन्व्हलपमध्ये पॅक करून घरपोच तुमच्या पत्त्यावरती पाठवत आहोत. हे पुस्तक तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये घरपोच तुमच्या पत्त्यावरती मिळून जातं. स्पीड पोस्टानं हे पुस्तक आम्ही तुम्हाला पाठवतो आहे. मग तुम्हाला करायचं काय, तर बघा, स्क्रीनवर तुम्ही जो नंबर पाहत आहे 85 51 89 47 37 या नंबरवर गुगल पेनं किंवा फोनपेनं 250 रुपये तुम्हाला भरायचे आहेत, आणि पैसे भरल्याचा जो स्क्रीनशॉट आहे याच व्हॉट्सअप नंबरवर पाठवून द्यायचं आहे. सोबतच तुमचा पत्ता पाठवून द्यायचा आहे. तुमचं पुस्तक लगेचच पाठवून दिलं जाईल. मित्रांनो, लवकरात लवकर हे पुस्तक घेऊन टाका आणि स्पर्धा परीक्षेमध्ये जोरानं तयारीला लागा. आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. आता पहा समोरचा प्रश्न. आता मी प्रश्न चेंज करतोय, ठीक आहे. आता मी थोडीशी जी लेवल आहे आपली प्रश्नाची ती लेवल चेंज करत आहे, ठीक आहे. पहा, यम आणि यन यांच्या वयांचे गुणोत्तर 1:2 असून 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:3 होते, तर यमचे आजचे वय किती आहे असा प्रश्न आपल्याला विचारलाय. एक सोपी टेक्निक सांगतो, सोपी टेक्निक, अतिशय सोपी टेक्निक, जी टेक्निक तुम्हाला कोणी सांगणार नाही. पहा, यांचं गुणोत्तर बघा, इथं किती आहे 1, इथं किती आहे 1, इथं किती आहे 2, 1 वाढलं. इथं किती आहे 2, इथं किती आहे 3, 1 वाढलं. गुणोत्तर कितीनं वाढलं, 1 वाढलं, बरोबर का. मग गुणोत्तर जर 1 वाढला असेल तर अशा वेळेस काय करायचं, कोणाचं वय विचारलं, यमचाचं वय. समजून घ्या, मी परत रिपीट करेल, खूप काळजीपूर्वक समजून घ्या. अगोदर मी तुम्हाला लिहून दाखवतो. यम आणि यम आहेत, यम आणि यन आहेत, यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, 1:2 आहे. 1:2 लिहून टाका, बरोबर का. आपल्याला म्हटलं की 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 2:3 होते. हे झालं आज, आणि 4 वर्षानंतर किती होणार आहे, 2:3. 4 वर्षानंतर, ठीक आहे. तर आपल्याला म्हटलं की यमचा आजचा वय सांगा. टेक्निक सांगतो, खूप सोपी पद्धत आहे. पहा, 1:2 झालं, 1 वाढलं. 2:3 झालं, 1 वाढलं. जर गुणोत्तर 1 वाढला असेल तर जेवढ्या वर्षानंतर तुम्हाला सांगितलंय तेवढे वर्ष लिहायचं, आणि याला गुणायचं कितीनं. कोणाचं वय सांगितलं, यमचं आजचं वय. मग यमच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, 1. 4 × 1 बरोबर 4 वर्ष. हे झालं 4 यमचं वय. जर तुम्हाला यनचं विचारलं असतं तर 4 वर्षानंतर म्हटलं ना, 4 × यनचं गुणोत्तर किती आहे आजचं, 2. 4 × 2 = 4 × 2 = 8 वर्ष. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. डायरेक्ट उत्तर तुम्हाला काढता येते. ही टेक्निक आहे, ठीक आहे. जर गुणोत्तर 1 वाढला असेल त्यावेळेसच फक्त ही पद्धत फॉलो करायची आहे. आता बघा, तुम्हाला दुसरी पद्धत सांगतो एक, ठीक आहे, हीच ते राहू द्या, काही हरकत नाही. समोरचा प्रश्न, यम आणि यन यांच्या वयाचे गुणोत्तर 2:3 असून 3 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 3:4 होते, तर यनचं आजचं वय सांगा. यनचे आजचे वय तुम्हाला विचारलेले आहे. सोडवता येईल, यनचं आजचं वय किती येईल, सेम पद्धत, ठीक आहे. कोण कोण आहे, यम आणि यन आहे. इथं लिहितो मी यम, इथं लिहितो मी यन, ठीक आहे. यांचं गुणोत्तर किती आहे, 2:3 आहे, 2:3. आता पहा, आता गुणोत्तर बघा, इथं 2 आहे, इथं 3 आहे, 1 वाढलं. इथं 3 आहे, इथं 4 आहे, 1 वाढलं. हे 2:3 कधीचं गुणोत्तर आहे, आजचं, ठीक आहे. हे आजचं गुणोत्तर आहे. तर आपल्याला विचारलं की यनचं आजचं वय सांगा. मग यनच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे, 3. हे 3 लिहायचं, आणि याला गुणायचं कितीनं. किती वर्षानंतर म्हटलं, 3 वर्षानंतर. 3 × 3 = 9 वर्ष. डायरेक्टच आपल्या प्रश्नाची उत्तर मिळतात. ही आहे टेक्निक, ही आहे ट्रिक. समजलं, कशी टेक्निक इथे यूज करता येते, काय टेक्निक यूज करता येते, सगळ्याला समजत आहे का. घेऊ समोर, समोरचा प्रश्न घ्या.
पी आणि क्यू, पी आणि क्यू यांच्या वयाचं गुणोत्तर 3:5 असून 2 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 4:6 होते. तर पीचं तुम्ही आजचं वय सांगा, सांगता येईल का? पीचं आजचं वय सांगता येईल? पीचं आजचं वय कसं सोडवता येईल? पहा, पी आणि क्यू आहे ना, लिहून घ्या. इथं पी, इथं क्यू. आजच्या वयाचं गुणोत्तर 3:5 आहे, 3:5 लिहून घेतलं. कोणाचं वय विचारलं? पीचं आजचं वय. मग पीच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 3. म्हणून 3 घेतलं लिहून, गुणले. किती वर्षानंतर म्हटलं? 2 वर्षानंतर. 2 लिहून टाका, 3 × 2 = 6 वर्ष. बघा किती सोपी टेक्निक आहे. अशाच जर टेक्निक तुम्हाला रोज शिकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे घंटीचं बटन आहे नक्की प्रेस करा, जेणेकरून आपण क्लास सुरू केला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. समजलं? इथपर्यंत समजलं का सगळ्याला? ठीक आहे. आता मी थोडासा हार्ड लेवलचा प्रश्न इथे घेतोय. ठीक आहे, थोडासा हार्ड लेवलचा प्रश्न मी इथे घेतोय. पहा, 3 भावांच्या आजच्या वयाची बेरीज 51 वर्ष आहे. जर 3 वर्षापूर्वी त्या तिन्ही भावाच्या वयाचे गुणोत्तर 2:3:1 असे होते तर सर्वात मोठ्या भावाचं आजचं वय किती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. थोडासा अवघड पण ट्रिकी पद्धतीने सॉल्व करता येतो. ठीक आहे, ट्रिकी पद्धतीने सॉल्व करता येतो. ठीक आहे, करता येईल का सॉल्व? देऊ सॉल्व करून, द्यायचा का सॉल्व करून? ठीक आहे, पहा सगळ्यात अगोदर काय करायचं, त्यांनी गुणोत्तर कधीचं दिलेलं आहे आपल्याला? गुणोत्तर कधी दिलेलं आहे? 3 वर्षापूर्वी तिघांचं गुणोत्तर 2:3:1 होतं. कधी रे? 3 वर्षापूर्वी. ठीक आहे, मग आता करायचं काय? तर बघा, आज त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? 51 वर्ष. कधी रे? आज. मग हे जे 51 वर्ष आहे की नाही, आज आहे त्यांच्या वयाची बेरीज. पण आपल्याला काय सांगितलं? 3 वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलं. मग करायचं काय? तर 3-3 वर्ष तिघाचं वय कमी होईल. पहिल्याचं 3 वर्ष कमी होईल, दुसऱ्याचं 3 होईल, तिसऱ्याचं 3 होईल. बरोबर, म्हणजे 3 × 3 = 9 वर्ष वय कमी होईल. तर 9 वर्ष यामधून मायनस करायचं. तुम्हाला काय करायचं आहे? 9 वर्ष तुम्हाला इथं काय करायचं आहे? मायनस करायचं आहे. इथपर्यंत समजलं का? 9 वर्ष मायनस कसं करायचं ते? तर 51 मधून जर 9 मायनस केले 42 वर्ष राहिले. ही झाली 3 वर्षापूर्वीची बेरीज. किती? 3 वर्षापूर्वीची. आपल्याला कोणाचं विचारलं? सर्वात मोठ्या भावाचं वय. सगळ्यात मोठं गुणोत्तर कोणतं आहे? 3. म्हणून 3 लिहा, छेदात सगळ्यांची बेरीज करा. आता 3 × 2 = 5, 5 × 1 = 6. हे 6 लिहा इथं आणि गुणाकारामध्ये 3 वर्षापूर्वी बेरीज किती होती? 42. इथं लिहून टाकायची 42 वर्ष. पहा, तर मोठ्या भावाचं 3 वर्षापूर्वीचं वय मिळते. आता 6 × 6 = 7 = 42. 3 × 7 जर केलं तर 3 × 7 = 21 वर्ष. हे उत्तर आलं 21 खरं, पण कधीचं आहे? 3 वर्षापूर्वीचं. पण आपल्याला विचारलं आजचं. मग 3 वर्षापूर्वी 21 वर्ष होतं. आजचं जर वय काढायचं असेल तर यामध्ये 3+ करावं लागेल तुम्हाला, म्हणजे उत्तर किती येणार आहे? 24 वर्ष. मोठ्या भावाचं आजचं जे वय येणार आहे 24 वर्ष येणार आहे. आता इथून पुढे थोडेसे अवघड लेवलचे प्रश्न राहतील, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, अशा पद्धतीने आता इथून पुढे अवघड लेवलचे सगळे प्रश्न आपल्याला सॉल्व करायचे आहेत. मित्रांनो, या सेशनमध्ये एवढेच प्रश्न. पण जर तुम्हाला पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही पटकन पुस्तक घेऊन टाका. मी गुगल पेचा आणि फोनपेचा नंबर इथंच आपल्या स्क्रीनवरती शो करून दिलेला आहे. या नंबरवर गुगल पे ना फोनपे ना 250 रुपये भरायचे आणि स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचं आहे, तुमचं पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. या सेशनमध्ये एवढंच. थँक्यू सो मच.